मोरावळा. मी एक झाड तयार केलं होतं. दोन मोरावळ्याची झाडं आवळा आहे, सॉरी नॉट मोरावळा, इट्स आवळा. आणि ह्याला दोन झाडं मी तयार केली आणि त्यातलं हे एक झाड निगडीतलं. आणि ह्याला किती आवळे लागलेत बघा. वाव, मला खूप छान वाटलं. मी तयार केलेलं एक झाड आणि त्याला आवळे लागलेले आहेत. अंदाजे 3.5 वर्ष तरी झाली असतील कदाचित ह्याला.